नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला गाजराचा पराठा बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा हे मोठ्या आकाराचे गाजर घेतलं होतं, त्याला स्वच्छ धुवून वरची साल काढून बघा असं बारीक खिसून घेतलेलं। ह्याच्यापेक्षा बारीक खिसणीनं खिसलं तरी पण चालेल। ह्या गाजराच्या पराठ्यामध्ये ना दोन प्रकारचे पराठे येतात, त्यातला तुम्हाला मी एक दाखवते की तो झटपट होणारा आणि शरीरासाठी आपल्या चांगल्या आहे मुलांसाठी। त्यासाठी बघा आलं, हिरवी मिरची आणि लसूण, दोनच पाकळ्या फक्त लसणाच्या आहेत। हिरवी मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे टाका। एक छोटा आकाराचा कांदा बघा एकदम बारीक कापून घेतलेला आहे। थोडीशी कोथिंबीर, जिरे धने पावडर, अर्धा चमचा मॅगी मसाला, तुम्ही कोणता पण टाकला तर चालेल। हे सगळे मसाले मी घरी बनवलेले आहेत त्यामुळे मी वापरते। गरम मसाला टाकला तरी चालेल। त्याच्यामध्ये आपण एक बटाटा घेतलेला आहे, शिजवून साल काढून घेतलाय, तो टाकायचा। तुम्हाला आवडत असेल तर टाका, नसेल आवडत नाही टाकला तरी चालेल। बटाटा खिसून टाकलेला आहे, त्याच्यामध्ये मी थोडंसं चीज टाकणार आहे। एकदम बघा थोडंसं मी चीज टाकलेलं आहे, तुमच्या आवडीप्रमाणे आहे की जर तुम्हाला आवडत असेल तर टाका। चवीनुसार मीठ। आता हे सगळं आपल्याला ना मिक्स करून घ्यायचे, तर मी हे सगळं हातानेच मिक्स करणार आहे। आणि खूप सारे पराठे मी टाकलेले, त्याच्यामध्ये एक कोबीचा पराठा, त्याच्यावर अशी कमेंट आली होती की त्याला पाणी सुटत नाही का। तर हे जे मी आता मिक्स केलंय की नाही, तर लगेच बनवायला घ्यायचं। त्यासाठी अगोदर पीठ वगैरे मळून घ्यायचं, बनवायला घ्यायचं, म्हणजे कधीच त्याला पाणी सुटत नाही आणि एक नंबर पराठा लागतो। तुम्हाला जर ह्याची जर रेसिपी पाहिजे असेल, अजून एक पराठा ह्याच्यामध्ये असतो, तशी जर रेसिपी पाहिजे असेल तर मला कमेंट करून सांगा। आणि प्लीज व्हिडिओ बघितले की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका। मिक्स करून घेतलेलं आहे बघा अशा पद्धतीत। लय वेळ ठेवलं की नाही की मग ह्यांना पाणी सुटतं, तर लय वेळ ठेवायचं नाही। 5 ते 7 मिनिट किंवा 10 मिनिट जरी राहिलं तरी चालेल। बघा ह्याला पाणी वगैरे सुटत नाही, पण ह्याची चव एकामेकात मुरते, त्यामुळे हाताने शक्यतो मिक्स करायचा प्रयत्न करायचा। तर आता आपण बनवायला घेऊया। हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, मी खूप साऱ्या रेसिपीत दाखवलेलं आहे की गव्हाचं पीठ कसं मळायचं। तुम्ही मैद्याचं घेतलं तरी चालेल किंवा गव्हाचं मैद्याचं एकत्र घेतलं तरी चालेल। आता हे आपण चपाती कशी लाटतो अशा प्रकारे पहिले हे लाटून घ्यायचं। छोटं मोठं तुमच्या आवडीप्रमाणे घ्या। चपाती लाटून घेतलेली आहे बघा एवढ्या आकाराची, पातळ घेतली तरी चालेल आणि छोटी घेतली तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये आपण भरून घेऊया। करून बघा मस्त असा लागतो चवीला, आणि जास्त भरायचं अशा प्रकारे बघा जुळवून घ्यायचं। आता हे वरती आलेलं आहे, मी कसं तुम्हाला मोठा पराठा दाखवलेला आहे, हे वरचं काढून टाकायचं एवढं आणि हे असं दुमतायचं। आता ह्यात कशी बघा ही हवा भरलेली असते, तर पहिलंच थोडंसं खाली पीठ घ्या आणि असं दाबून घ्यायचं। शक्यतो पराठा करताना कधी पण हाताने असं दाबून घ्यायचा, म्हणजे फुटत नाही। पण कधी पण ना जास्त सारण जर भरलं ना आपण त्याच्यामध्ये तर तो फुटतोच, थोडा तरी फुटतो, तो पराठा आहे ना, फुटणारच। आता हे लाटून घेऊ, पण हलक्या हाताने लाटायचं कधी पण। बघा अशा पद्धतीत लाटून घेतलेलं आहे, जास्त जाड पण नाही जास्त पातळ पण नाही। पण बघा मी किती भरलेलं आहे, पूर्ण साईडपर्यंत दिसतं, इतकं भरायचं म्हणजे खायला आपला छान लागतो। तवा ठेवलाय गरम करायला, गरम झाला की गॅस बारीक करायचा आणि त्याच्यामध्ये बघा बटर टाकून घ्यायचं। बटरच्या जागी तुम्ही तूप टाकलं चालेल, तेल टाकलं तरी चालेल, असं नाही आहे की बटर पाहिजे चीज पाहिजे। आणि पराठा टाकून घेऊया असा, आणि हा आता असा फिरवून घ्यायचा थोडा। आता गॅस मिडियम करायचा आणि फिरवून घ्यायचा। आणि कधी पण मिडियम गॅसवर पराठा भाजायचा, म्हणजे एकदम क्रिस्पी असा चांगला भाजला जातो, कोणता पण केला तरी, आणि छान लागतो चवीला। खालची साईड बघा भाजलेली आहे आणि गॅस आपला मिडियमच आहे, तर आपण असं पलटी करून घेऊया। बघा किती मस्त असा भाजला गेलेला आहे, शक्यतो असाच भाजून घ्यायचा। आता ह्याच्या खाली आपल्याला बटर टाकायचं आहे, तर एका हाताने उचलायचं आणि असं बटर टाकायचं आणि परत आपल्याला थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे खालची साईड पण चांगली भाजली जाईल। कडक भाजली पाहिजे मग छान लागतो। बघा खालची साईड पण आपली भाजलेली आहे, आता पलटी करून घेऊया। बघा किती खरपूस अशी भाजलेली आहे, अशा पद्धतीत भाजायची। मग हा पराठा तुम्ही टिफिनला दिला तरी चालतो, खायला एक नंबर। आणि कसं मुलं काय काय गोष्टी खात नाहीत ना, तर असं वेगवेगळं करून जरा घातलं ना मग मस्त लागतो। आणि नाश्त्यासाठी खूप साऱ्या रेसिपी झाल्यात बा पराठ्यांच्या, तर मी खूप रेसिपी टाकलेल्या आहेत आपल्या दोन्ही चॅनलवर। दुसरा लतिका निंबाळकर चॅनल आहे, त्याच्यावर पण मी रेसिपी टाकलेल्या आहेत खूप साऱ्या। तर बघा दोन्ही साईडून आपला छान असा भाजलेला आहे। तर अशा प्रकारे मी बाकीचे पराठे बनवून घेते। रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।